श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त आज आपण ओम स्वामी समर्थ धनदायकाय नम या मंत्राचे श्रवण करणार आहोत हा मंत्र केवळ शब्दांचा समूह नाही तर तो, तो एक आध्यात्मिक ऊर्जा आहे जी आपल्या जीवनात सकारात्मक परिवर्तन घडू शकते या मंत्राचा जप करताना आपण आपल्या मनातील भीती चिंता आणि एक नकारात्मक विचारांना दूर सारतो आणि स्वामी समर्थांच्या कृपेचा अनुभव घेतो त्यांच्या आशीर्वादाने जीवनात येणाऱ्या अडचणी सहजतेने पार करता येतात आणि एक नवी उमेद निर्माण होते या मंत्राच्या नियमित जग आपल्याला जीवनात सुख समृद्धी आणि शांती घेऊन येतो स्वामी समर्थांच्या चरणी श्रद्धा ठेवून हा मंत्र आपल्या दैनंदिन जीवनात भाग बनवा आणि त्यांच्या कृपेचा अनुभव घ्या या मंत्राच्या जपामुळे आर्थिक अडचणी दूर होतात आणि धन लाभाच्या संधी वाढतात नियमित जप केल्याने व्यवसायात यश नोकरीत प्रगती आणि आर्थिक स्थैर्य प्राप्त होते या मंत्राचा जप मनाला शांतता देतो चिंता कमी करतो आणि आत्मविश्वास वाढवतो हे मानसिक आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर आहे या मंत्राच्या प्रभावामुळे घरातील आणि मनातील नकारात्मक ऊर्जा दूर होते ज्यामुळे सकारात्मकता वाढते मंत्राच्या जपामुळे जीवनातील अडचणींवर मात करण्याची मानसिक आणि आध्यात्मिक शक्ती प्राप्त होते ओम स्वामी समर्थ धनदायकाय नमः हा मंत्र तुम्हाला केवळ धनदायक बनवत नाही तो तुमच्या शरीर मन आत्मा आणि परिस्थितींना संरंकित करतो भक्तिभाव एकाग्रता आणि भावनेच्या मिश्रणाने जपलेला हा मंत्र मंगलमय आणि परिवर्तनक्षम असतो तर सुरुवात करा दररोज साधारणतः एकशे आठ वेळा जप करा मन शांत ठेवा भावना जपामध्ये मिळवा पहा कसे स्वामी समर्थांची कृपा तुम्हाला स्पर्श करते आणि तुमचे जीवन परिवर्तनशील मार्गावर जाते तुम्हाला जर स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करायचा असेल तर हा व्हिडिओ मध्ये सोडण्याची भूल करू नका शेवटपर्यंत स्किप न करता ऐका चला तर आपण या मंत्राला सुरुवात करूया तत्पूर्वी तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर एक लाईक आणि सबस्क्राईब आणि एक कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे लिहा ओ स्वामी समर्थ धनदायकाय नम ओ स्वामी समर्थ धनदाय काय नम ओ स्वामी समर्थ धनदायकाय नमः ॐ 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 स्वामी समर्थ धनदायकाय नमः धनदायकाय नमः ॐ स्वामी समर्थ धनदायकाय नमः ॐ स्वामी समर्त धनदायकाय नमः ॐ स्वामी समर्त धनदायकाय नमः ॐ स्वामी समर्थ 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 धनदायकाय नमः स्वामी समर्थ धनदायकाय नमः ॐ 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 स्वामि समर्थ धनदायकाय नमः ॐ स्वामी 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 समर्थ धनदायकाय नमः स्वामी समर्थ धनदायकाय नमः ॐ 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 स्वामी समर्थ धनदायकाय नमः स्वामी समर्थ धनदायकाय नमः ॐ स्वामी समर्थ धनदायकाय नमः ॐ स्वामी समर्थ धनदायकाय नमः ॐ स्वामी समर्थ धनदायकाय स्वामि समर्त धनदायकाय नमः ॐ स्वामी समर्थ धनदायकाय नमः ॐ स्वामी समर्त धनदायकाय नमः ॐ स्वामी समर्थ धनयकाय नमः स्वामी समर्थ धनदायकाय नमः ॐ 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 स्वामी समर्त धनदायकाय नमः ॐ स्वामी समर्त धनदायकाय नमः ॐ स्वामी समर्थ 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 धनदायकाय नमः धनदायकाय नमः ॐ स्वामी समर्थ धनदायकाय नमः ॐ स्वामी समर्थ धनदायकाय नमः ॐ स्वामी समर्थ धनदायकाय नमः ॐ स्वामि समर्थ धनदायकाय नमः ॐ स्वामी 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 समर्थ धनदायकाय नमः